नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहिणी या योजने अंतर्गत दिवाळी बोनस या ठिकाणी तुम्हाला जाहीर करण्यात आलेलं होतं। तर यामध्ये 3,000 रुपये लाडक्या बहिणींना आणि 2,500 रुपये जे महिला विकलांग आहे त्यांना या ठिकाणी पाठवले जाणार होते। आणि हे पैसे मिळण्याचा दावा जो आहे हा बऱ्याचशा महिलांनी या ठिकाणी केलेला आहे, त्यांना या ठिकाणी पैसे आलेले असं पण काही महिलांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे। तर खरंच त्या महिलांना पैसे आले का? तर याबाबतची आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं। लाडकी बहिणी योजने अंतर्गत दिवाळी बोनस तुम्हाला या ठिकाणी पाठवला जाणार आहे हे असं बऱ्याचसे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ऐकलं असेल। पैसे तुम्हाला 26 ऑक्टोबरला येईल, 27 ऑक्टोबरला येईल, 31 ऑक्टोबरला येईल, दिवाळीला येईल, भाऊबीजला येईल असं तुम्हाला बऱ्याचसे व्हिडिओमध्ये सांगितलं गेलेलं आहे। तर काही महिला तुम्हाला अशा पण सापडला तुमच्या आजूबाजूला की ते म्हणन तुम्हाला की मला दिवाळी बोनस आलेला आहे, तुम्हाला आलं का? तर लक्षात ठेवायचं महिलांनो, तुम्हाला या ठिकाणी दिवाळी बोनस पाठवला जाणार नाहीये। 3,000 रुपये किंवा 2,500 रुपये या ठिकाणी कोणत्याच महिलेला मिळणार नाहीये। तर हे पैसे कोणत्या महिलेला मिळू शकतात? ज्या महिला निराधार आहे, विधवा आहे, त्यांना आपल्या योजनेचे पैसे सुरू आहे अशाच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवल्या जाण्याची शक्यता आहे। तर इतर कोणत्याही लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला दिवाळी बोनस या ठिकाणी दिल्या जाणार नाहीये। लक्षात ठेवायचं, कोणत्याच लाडक्या बहिणीला या ठिकाणी पैसे येणार नाहीये। 3,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी पाठवल्या जाणार नाहीये। आणि ज्या महिला तुम्हाला सांगत आहे की आम्हाला दिवाळी बोनस आलेला आहे, हे लक्षात ठेवायचं, हे अफवा आहे, त्यांना या ठिकाणी पैसे आले नाही। हा, त्यांना पैसे कोणते येऊ शकते? ज्या महिलाच्या नावावर गॅस सिलेंडर आहे, त्यांना इतर योजना मिळत आहे, लाडकी बहीण योजना सोडून इतर त्यांना जर योजना मिळत असेल त्यांना या ठिकाणी पैसे पाठवले जाऊ शकते, पण लाडक्या बहिणींना या ठिकाणी दिवाळी बोनस पाठवले जाणार नाही हे लक्षात ठेवायचं। ज्या महिला तुम्हाला म्हणत आहे सर्व महिला खोटं बोलत आहे, त्यांना या ठिकाणी पैसे आले नाही। तर बघा, माझी लाडकी बहीण योजना दिवाळी बोनस अपडेट। राज्य सरकारने विधानसभा निवडणूक 2024 ची घोषणा करण्याआधी महिलांना मोठं आव्हान केलं होतं। लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना ऑक्टोबर महिन्यात 3,000 रुपये दिवाळी बोनस मिळणार असल्याच्या जोरदार चर्चा रंगल्या होत्या। त्यामुळे या योजनेच्या पात्र महिलांना दिवाळी बोनसच्या रकमेची प्रतीक्षा लागली होती। महिलांना राज्य सरकारकडून दरमहा 1,500 रुपये आर्थिक सहाय्य दिले जात आहे, परंतु योजनेच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या दिवाळी बोनसचं काय असा प्रश्न अनेक महिलांना पडलेला आहे। लक्षात ठेवायचं, बरेच महिला अजून पण दिवाळी बोनसची वाट पाहत आहे, कारण ऑक्टोबरमध्ये जाहीर करण्यात आलेलं होतं की तुम्हाला या ठिकाणी दिवाळी बोनस दिला जाणार आहे। तर बघा, बोनस मिळणार की नाही? राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 3,000 रुपयाचा बोनस देण्याची घोषणा केली होती अशी चर्चा सोशल मीडिया रंगली होती। परंतु निवडणूक आयोगाच्या या निर्देशानंतर बोनसचे पैसे मिळण्याची शक्यता दुसर झाली आहे, कारण महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी महिलांना दिवाळीला बोनस मिळणार नाही हे स्पष्ट केले। लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दिवाळीला बोनस मिळणार नाही, बोनस मिळणार असल्याच्या व्हायरल बातम्या खोट्या असल्याचे तटकरे यांनी सांगितलेले आहे। ठीक आहे, तर महिला बालविकास मंत्री यांनी अगोदर सांगितलेलं होतं की तुम्हाला दिवाळी बोनस या ठिकाणी पाठवला जाणार नाही आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दिवाळी बोनस या ठिकाणी मिळणार नाही आहे। निवडणूक आयोगाने अगोदर जाहीर केलेलं आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवल्या जाणार नाही आहे, म्हणून कुणालाही दिवाळी बोनस या ठिकाणी मिळणार नाही आहे आणि तुम्ही पण दिवाळी बोनसची आता वाट पाहू नका। महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम अगोदर सांगितलेलं आहे की कोणत्याही महिलाला या ठिकाणी दिवाळी बोनस पाठवला जाणार नाही, कारण निवडणूक आयोगाने असं सांगितलेलं आहे की तुम्हाला या ठिकाणी योजनेचे पैसे पाठवला जाऊ शकत नाही। ज्या महिला तुम्हाला म्हणत आहे की आम्हाला दिवाळी बोनस आलेला आहे, दिवाळी बोनस माझी लाडकी बहीण या योजनेचे नसून त्यांची ज्या इतर योजना आहे त्याची असू शकतात, पण लाडकी बहीण योजनेचे पैसे या ठिकाणी कोणत्याच महिलेला पाठवला जाणार नाही। तर याकडे सर्व महिलांनी लक्षात ठेवायचं। तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा। धन्यवाद।